Welcome students, in previous lecture we have completed the different criteria which are needed for the classification and then the different terms, that is chordates, non-chordates, invertebrates, vertebrates, and also we have seen the non-chordata classification up to 10 phyla. First of all, we have to revise the names of those 10 phyla here. So classification of non-chordates up to phylum level 10 phyla. The first phylum is Porifera, example Cycon. Second phylum Cnidaria or Cylindrata, example Hydra. Third phylum Tinophora, example Comb Jelly. Next phylum Platyhelminthes, example Tapeworm. Then fifth phylum Ascalminthes, Ascaris. Sixth phylum Annelida, Earthworm. Seventh phylum Arthropoda, Cockroach. Eighth phylum Mollusca, example Phyla. Ninth phylum Echinodermata, example Starfish, and 10th phylum Hemichordata, Balanoglossus. हे 10 फायलमची नाव आणि त्यातले एक एक एक्झाम्पल आपण प्रीवियस लेक्चर मध्ये बघितलेली होती. आता आपल्याला वन बाय वन प्रत्येक फायलमचे सायलेंट फीचर्स, त्याचे डिटेल कॅरेक्टरिस्टिक फीचर्स आणि एक्झाम्पल्स याचा स्टडी करणार आहे. सो लेट अस स्टार्ट हिअर द फर्स्ट फायलम ऑफ दिस नॉन कॉर्डेटा, दॅट इज फायलम Porifera. द Porifera, व्हॉट इज द मीनिंग ऑफ Porifera हिअर? Pori मीन्स पोर्स and ferin means bearing. So commonly this phylum Porifera, it is known as a pore bearing organisms, or in Marathi yala sponges kiwa sponge sarke organism, kiwa commonly yala sponges mhanle jato. The body of an organism is porous. A whole body of the organism is showing small pore like structure on their external surface, and therefore the name of phylum is here Porifera. Pori means pores, ferin means bearing. So common name here, pore bearing organisms. The examples of this phylum, Cycon, that's a scientific name kiwa zoological naam je ahe te Cypha ahe. Spongilla, commonly it is known as a freshwater sponge. Then Eusporangia, commonly known as the bath sponge. Euplectella, commonly known as a Venus flower basket. Ashe प्रत्येक ऑर्गॅनिझमची इथं बघा एक त्याचं सायंटिफिक नाव किंवा त्याला आपण झूलॉजिकल नेम म्हणणार आहे आणि दुसरं आहे त्याचं कॉमन नाव. सो इथं Cypha हे झूलॉजिकल नाव आहे, कॉमनली त्याला Cycon म्हणलं जातं. स्पॉन्जीला हे सायंटिफिक नेम आहे, कॉमनली त्याला काय म्हणलं जातं? फ्रेश वॉटर स्पॉन्ज म्हणलं जातं. Eusporangiaला कॉमनली बाथ स्पॉन्ज म्हणलं जातं. Euplectellaला कॉमनली व्हेनस फ्लॉवर बास्केट म्हणलं जातं. लेट अस सी पिक्चर्स ऑफ दीज ऑर्गॅनिझम्स हिअर. सो दिस इज द फर्स्ट example of this phylum Porifera, that is Cycon. Marine water मध्ये आढळणारा हा ऑर्गॅनिझम आहे, समुद्राच्या पाण्यामध्ये. हा Cyconचं हे पहिलं पिक्चर आहे. सेकंड एक्झाम्पल हिअर, दॅट इज स्पॉन्जिला. दिस सेकंड एक्झाम्पल हिअर स्पॉन्जिला, विच इज नोन एज द फ्रेश वॉटर स्पॉन्ज, म्हणजे हा गोड्या पाण्यामध्ये आढळतो. नेक्स्ट Eusporangia. Eusporangia, इट इज कॉमनली नोन एज अ बाथ स्पॉन्ज. आंघोळीसाठी जो स्पॉन्ज आपण वापरतो तसंच स्ट्रक्चर असणारा हा स्पॉन्ज आहे, म्हणून याला बाथ स्पॉन्ज म्हणलेला आहे. अँड नेक्स्ट एक्झाम्पल हिअर इज Euplectella, विच इज नोन एज द व्हेनस फ्लॉवर बास्केट. स्ट्रक्चर कसं आहे तर फ्लॉवर बास्केट, जसं फुलदानी आपण बघतो, फ्लॉवर पॉट असतो आपल्याकडे घरी, त्याच्यामध्ये आपण फ्लॉवर्स ठेवत असतो, तशा टाईपचं हे स्ट्रक्चर आहे, म्हणून याला व्हेनस फ्लॉवर बास्केट असं कॉमनली म्हणलेलं आहे. असे हे चार एक्झाम्पल आणि त्याचे हे पिक्चर्स आहेत जे आपल्याला या पद्धतीनं सांगता येतील. आता वन बाय वन आपल्याला जस्ट मी, सो दीज आर दी फोर एक्झाम्पल्स ऑफ दिस स्पॉन्जेस. नाउ लेट अस सी वन बाय वन द कॅरेक्टरिस्टिक फीचर्स ऑफ दिस फायलम. सो द नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक हिअर, दीज ऑर्गॅनिझम्स आर नोन एज दी सिम्पल पोअर बिअरिंग ऑर्गॅनिझम्स, विच आर कॉमनली कॉल्ड एज दी स्पॉन्जेस. सो the important characteristic feature of this phylum is the simplest pore bearing organisms, which are known as the sponges. Next characteristic feature here, they are found solitary, that means live alone, as well as colonial, that is live in colonies, and sedentary, that means attached to the substratum or rock. baga teen characteristic features ya eka vakyamadhye aplyala baghayla miltil. सम ऑर्गॅनिझम्स आर फाउंड सॉलिटरी. सॉलिटरी म्हणजे लाईव्ह अलोन, म्हणजे एकटेच राहणार.
some found in colonies, that is live in colonies, colonial, जसं आपण बघतो की मुंगे असतील, मधमाशा असतील, तर ते कॉलनी मध्ये राहतात. आणि आपण वाघ, सिंह किंवा मांजर, कुत्रा ह्यासारखे ऑर्गॅनिझम बघितले तर ते सॉलिटरी, एकटी राहणारे असतात. हे आपल्याला माहिती असणारे ऑर्गॅनिझम झाले. तसे फायलम पोरिफेरा मधले काही ऑर्गॅनिझम हे सॉलिटरी, दॅट मीन्स दे आर लिव्हिंग अलोन. सम आर कॉलोनियल, दॅट मीन्स दे आर लिव्हिंग इन कॉलनीज. अँड ऑल द ऑर्गॅनिझम्स आर सिडेंटरी. व्हॉट इज मीन बाय सिडेंटरी हियर? दॅट मीन्स ऑल द ऑर्गॅनिझम्स आर ग्रोईंग अटॅच्ड टू द सबस्ट्रॅटम ऑर रॉक. म्हणजे एखाद्या आधारावरती, सबस्ट्रॅटम म्हणजे काय इथं म्हणलेले आधार म्हणायचे, मग तो दगड असेल, एखाद्या झाडाची फांदी पडलेली असेल पाण्यामध्ये, काठी पडलेली असेल पाण्यामध्ये, तर त्याच्यावरती आधारित किंवा त्याचा आधार घेऊन त्याच्यावरती वाढणारे ऑर्गॅनिझम, किंवा रॉक असेल, समुद्रामध्ये खडक असतं, त्या खडकाच्या आधारावरती वाढणारे ऑर्गॅनिझम म्हणून त्याला सिडेंटरी म्हणलेलं आहे. आणि जर फ्री लिव्हिंग असतील, म्हणजे पाण्यामध्ये इतरत्र फिरणारे, जसं मासा आपल्याला माहित आहे हा फ्री लिव्हिंग आहे, तो इकडं तिकडं कुठेही फिरू शकतो, तसं या ग्रुपमधले जे ऑर्गॅनिझम आहे स्पॉन्जेस मधले, हे इकडं तिकडं फिरू शकत नाहीत, ते मोटाईल नाहीयेत. मोटाईल म्हणजे हालचाल करता येत नाही त्यांना, तरी पण ते किंगडम अॅनिमॅलियामध्ये आहेत, पण तर ते हालचाल करता येत नाही, कारण त्यांचं नेचर कसं आहे, सिडेंटरी आहे. सिडेंटरी म्हणजे चिपटून वाढणारे, कुठल्या तरी आधाराला, कशाच्या तरी सपोर्टला ते चिपटून वाढत असतात. त्यालाच इथं सबस्ट्रॅटम असं म्हणलेलं आहे, किंवा रॉक म्हणलेलं आहे. म्हणजे एखादा लाकडाचा तुकडा पडलेला असेल, काही मटेरियल असेल पाण्यामध्ये, तर त्याच्या आधारावरती वाढणारे हे ऑर्गॅनिझम आहे, त्याला सिडेंटरी म्हणले जाते. ह्या तिन्ही शब्दांचे अर्थ लक्षात ठेवायचे आहेत. पुढच्या अनेक फायलममध्ये हे कॅरेक्टरिस्टिक रिपीट होणार आहे, त्यावेळेला प्रत्येक वेळेला त्याचं मिनिंग डिटेलमध्ये डिस्कस करणार नाही मी. त्यामुळे सॉलिटरी म्हणलं की लक्षात ठेवायचं, लाईव्ह अलोन, एकटे राहणारे. कॉलोनियल म्हणलं की लाईव्ह इन कॉलनीज, एकत्र ग्रुपमध्ये राहणारे. आणि सिडेंटरी म्हणजे अटॅच्ड टू द सबस्ट्रॅटम ऑर रॉक, त्याला आपण चिपटून वाढणारे ऑर्गॅनिझम म्हणणार आहे. हे नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक फीचर आहे. नेक्स्ट, मोस्टली द ऑर्गॅनिझम्स आर मराईन. मराईन मीन्स दे आर लिव्हिंग इन द सी वॉटर ऑर सलाईन वॉटर. समुद्राच्या पाण्यामध्ये आढळणारे असतील तर मराईन म्हणायचं. बट फ्यू आर फाउंड इन फ्रेश वॉटर. काही गोड्या पाण्यामध्ये आढळतात. एक्झाम्पल इथं फ्रेश वॉटर मध्ये आढळणारे स्पॉन्ज आहे स्पॉन्जिला. हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, कारण एक्झाम मध्ये विचारलं जातं विच ऑफ द फॉलोइंग इज द फ्रेश वॉटर स्पॉन्ज. मग असे आपण चार एक्झाम्पल बघितलेले आहेत, ते चारही एक्झाम्पल तिथे असतील तर त्यामध्ये स्पॉन्जिला हे एक्झाम्पल कशामध्ये येणार आहे, फ्रेश वॉटर मध्ये येणार आहे. ओके, नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक फीचर हिअर, मोस्टली असिमेट्रिकल अॅनिमल्स. ड्युरिंग द स्टडी ऑफ क्रायटेरिया फॉर द क्लासिफिकेशन वी हॅव ऑलरेडी सीन द सिमेट्रिकल टाईप ऑर्गॅनिझम मध्ये आपण तीन प्रकार बघितलेले होते, असिमेट्रिकल, बायलॅटरल सिमेट्रिकल आणि रॅडियल सिमेट्रिकल. तर मोस्ट ऑफ द स्पॉन्जेस ऑर मोस्ट ऑफ द पोरिफेरन ऑर्गॅनिझम्स आर असिमेट्रिकल ऑर्गॅनिझम्स. दॅट मीन्स दे कॅनॉट डिव्हाइड इन टू टू इक्वल हॉल्स बाय एनी प्लेन. कुठल्याही प्लेन मधून त्या ऑर्गॅनिझमला आपण कट केलं तर त्याचे दोन इक्वल भाग होणार नाही, त्याला आपण काय म्हणणार आहे, इथं असिमेट्रिकल म्हणणार आहे. ओके, नेक्स्ट इयर, बॉडी इज व्हास शेपडो ऑर सिलेंड्रिकल. बॉडीचा शेप व्हास शेपडो असतो. व्हास शेपडो म्हणजे कसं, जसं आपल्या घरामध्ये फ्लॉवर पॉट असतो बघा, असं आपण जनरली आपल्या टिपॉयवरती ठेवण्यासाठी हा फ्लॉवर पॉट आहे. किंवा बॉडीचा शेप कसा असतो, असा सिलेंड्रिकल असतो. आणि याच्या बॉडीवरती असे तुम्हाला काय बघायला मिळतात, पोअर्स बघायला मिळतात, छिद्र बघायला मिळतात. म्हणून ह्याला काय म्हणलं जातं, पोरिफेरा ऑर्गॅनिझम किंवा स्पॉन्जेस म्हणलं जातं. त्यामुळे बॉडीचा शेप हा व्हास शेपडा आहे किंवा सिलेंड्रिकल आहे. दे शो सेल्युलर ऑर्गनायझेशन म्हणलेलं आहे. दॅट मीन्स सेल्युलर, सेल लेवल ऑर्गनायझेशन, सेल्युलर लेवल ऑफ ऑर्गनायझेशन. ऑलरेडी त्याचं पण मिनिंग आपण बघितलेलं आहे, ऑल सेल्स आर परफॉर्मिंग ऑल द फंक्शन्स, दॅट इज नोन एज द सेल्युलर ऑर्गनायझेशन. अँड हिअर द एक्झाम्पल, बॉडी शेप, बॉडीचा शेप जो आपण इथं व्हास शेपडा किंवा सिलेंड्रिकल काढलेला आहे, ऍक्च्युअल ऑर्गॅनिझम कसा दिसतो ते इथं दिसते बघा. बरेचसे पिक्चर्स इथं आपल्याला एकत्रित बघायला मिळतील. आणि बॉडीवरती पोअर्स पण दिसत आहेत बघा, इथं दिसत आहेत का सर्वांना बघा, इथं बॉडी व्हास शेपड्याची बॉडी आहे आणि हे असे छोटे छोटे तुम्हाला पोअर्स प्रत्येक ऑर्गॅनिझमच्या बॉडीवरती असे छोटे छोटे पोअर्स बघायला मिळतात. ओके, दीज आर द सम कॅरेक्टरिस्टिक फीचर. नाऊ द नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक फीचर हिअर, द बॉडी सरफेस इज परफोरेटेड बाय न्युमेरस मायन्यूट पोअर्स विच आर कॉल्ड एज अ ऑस्टिया थ्रू विच वॉटर एंटर्स. And a large opening called osculum through which water goes out is present at its free end.
म्हणजे काय की बॉडी सरफेस वरती पूर्णपणे आपल्याला काय बघायला मिळतात, परफोरेशन बघायला मिळतं. म्हणजे बॉडी पूर्ण सच्छिद्र असते आणि ते परफोरेशन कशापासून बनलेले असतात, तर बाय न्युमेरस मायन्यूट पोर्स कॉल्ड एज अ ऑस्टिया. छोटे छोटे होल असतात त्यांच्या बॉडीवरती, त्याला मायन्यूट पोर्सलाच ऑस्टिया असं म्हणलं जातं. सिंगल असेल तर ऑस्टियम म्हणायचं, अनेक असतील तर ऑस्टिया म्हणलं जातं. अँड थ्रू दिस ऑस्टिया वॉटर इज एंटरिंग इन साइड द बॉडी अँड द ऑर्गॅनिझम इज शोईंग अ लार्ज ओपनिंग कॉल्ड एज अ ऑस्क्युलम ऍट इट्स अ फ्री एंड थ्रू विच वॉटर गोज आउट. म्हणजेच काय बघा की ऑर्गॅनिझमच्या बॉडीवरती, इथे एक छोटीशी डायग्राम काढून बघूया आपण इथं. तर हा तुमचा समजा हा शेपड किंवा सिलेंड्रिकल आहे, तर याच्यावरती काय असतात, हे असे छोटे छोटे होल असतात त्या ऑर्गॅनिझमच्या बॉडीवरती. आणि ह्या छोट्या होललाच आपण काय म्हणणार आहे, ऑस्टिया म्हणणार आहे. आणि हे जे लार्ज ओपनिंग आहे वरती त्याला ऑस्क्युलम म्हणलं जातं. ह्या ऑस्टिया मधून पाणी काय केलं जातं, आत आणलं जातं. ऑस्टिया मधून पाणी काय केलं जातं, बाहेर टाकलं जातं. या पद्धतीचं स्ट्रक्चर आपल्याला इथं बघायला मिळतं. अँड इट इज ऑल्सो शोईंग प्रेझेन्स ऑफ अ सेंट्रल कॅव्हिटी विच इज नोन एज द स्पॉन्जोसील. या ऑर्गॅनिझमच्या बॉडीमध्ये एक कॅव्हिटी असते, त्याला स्पॉन्जोसील म्हणलेलं आहे. परंतु ही खरी बॉडी कॅव्हिटी असत नाही, लक्षात घ्या. आपण सिलोमचे प्रकार बघितले होते, सिलोमेट, सुडोसिलोमेट आणि असिलोमेट, तसली बॉडी कॅव्हिटी नाही. त्यांची त्यांची ऑर्गॅनिझमच्या बॉडीमध्ये असणारी एक कॅव्हिटी असते, स्पॉन्जेस मधली ती कॅव्हिटी आहे, म्हणून त्याला स्पॉन्जोसील असं म्हणलेलं आहे. स्पॉन्ज आणि सील, स्पॉन्ज म्हणजे ऑर्गॅनिझम आला स्पॉन्जेस, आणि सील म्हणजे सिलो. स्पॉन्जेसच्या बॉडीमध्ये असणारी बॉडी कॅव्हिटी त्याला स्पॉन्जोसील म्हणलं जातं. हे सगळे स्ट्रक्चर आपण इथे डायग्राम मध्ये बघूयात. सर इथे एक डायग्राम दाखवलेली आहे बघा, याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय की हा एक शेप दाखवलेला आहे, व्हॉस शेपड वगैरे असेल. आणि याच्यामध्ये इथं ऑस्टिया आहेत बघा, हे सगळे लाल सिंगल सिंगल छोटे छोटे ओपनिंग आहे. त्याच्यातून पाणी काय झालेलं आहे, आतमध्ये आलेलं आहे. इथं वॉटर वॉटर दाखवलेलं आहे, हे पाणी असं ह्या ऑस्टिया मधून काय होतं, आतमध्ये येत. आणि हा ऑस्क्युलम आहे, लार्ज सिंगल ओपनिंग ऍट द फ्री एंड. त्याच्यातून पाणी काय केलं जातं, बाहेर टाकलं जातं. आणि सेंट्रल बॉडी कॅव्हिटी आहे, त्याला काय म्हणलं जातं, स्पॉन्जोसील म्हणलं जातं. त्यामुळे याच्यामध्ये हे अंडरलाईन केलेले जे पॉईंट आहेत ते एक्झामच्या दृष्टीने महत्वाचे आहेत. द मायन्यूट पोअर्स विच आर प्रेझेंट ऑन द बॉडी सर्फेस आर नोन एज द ऑस्टिया थ्रू विच वॉटर एंटर्स अँड अ लार्ज ओपनिंग ऑस्क्युलम इज प्रेझेंट ऍट इट्स अ फ्री एंड थ्रू विच वॉटर गोज आउट अँड द सेंट्रल बॉडी कॅव्हिटी प्रेझेंट इन द स्पॉन्जेस इट इज नोन एज द स्पॉन्जोसील. ओके, दे शो एंडोस्केलेटन मेडअप ऑफ स्पिक्युल्स ऑफ कॅल्शियम कार्बोनेट और सिलिका और प्रोटीनस स्पॉन्जिन फायबर्स. आता या कॅरेक्टरिस्टिक फीचरचं मिनिंग काय आहे ते बघूया आपण. कसं म्हणे बघा, इथून एंडोस्केलेटन, व्हॉट इज मीन बाय स्केलेटन, स्ट्रक्चरल फ्रेमवर्क ऑफ द बॉडी. जसं आपल्या ह्युमन बिईंग मध्ये आपल्या बॉडीमधलं स्केलेटन कशापासून म्हणलेलं आहे, बोन पासून म्हणलेलं आहे. बोनी एंडोस्केलेटन आहे, हाडांपासून हे स्केलेटन बनलेलं आहे. तसं ह्या स्पॉन्जेस मध्ये किंवा पोरीफेरामध्ये असणारे जे ऑर्गॅनिझम्स आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा एंडोस्केलेटन बनलेलं आहे. ते कशापासून बनलेले आहेत, तर स्पिक्युल्स ऑफ कॅल्शियम कार्बोनेट और सिलिका और प्रोटीनस स्पॉन्जिन फायबर्स म्हणलेलं आहे. लेट अस सी इन द डायग्राम हियर. तर इथं तुम्ही बघू शकताय की त्यांच्या बॉडीच्या आतमध्ये जे एंडोस्केलेटन आहे हे स्पिक्युलच्या फॉर्ममध्ये, इथं दोन्ही बाजूला बॉडीवरती ही जी इपिडर्मिस आहे, वरची जी स्किन असते त्याला इपिडर्मिस म्हणलं जातं. आणि त्या इपिडर्मिसच्या आतल्या बाजूला इथं स्पिक्युल्स दाखवलेत बघा, ब्ल्यू रंगाने नाव दिसते तुम्हाला सर्वांना. इथं हे स्पिक्युल्स कशापासून बनलेले आहेत, तर कॅल्शियम कार्बोनेट किंवा सिलिका किंवा प्रोटीनस स्पॉन्जिट फायबर्स याच्यापासून त्याचं एंडोस्केलेटन बनलेलं आहे. प्रत्येक फायलम मध्ये एंडोस्केलेटन कशापासून बनलेलं आहे, काही ऑर्गॅनिझम मध्ये आउटसाइड द बॉडी स्केलेटन प्रेझेंट असतं. आता इथं इनसाइड द बॉडी स्केलेटन प्रेझेंट आहे, म्हणून त्याला एंडोस्केलेटन म्हणलं जातं. स्केलेटनचे दोन प्रकार असतात, एक्झोस्केलेटन आणि एंडोस्केलेटन. व्हेन द स्केलेटन इज प्रेझेंट इनसाइड द बॉडी इट इज नोन एज द एंडोस्केलेटन, बट व्हेन द स्केलेटन इज प्रेझेंट ऑन द आउटर सर्फेस ऑफ द बॉडी इट इज नोन एज द एक्झोस्केलेटन. या ऑर्गॅनिझम मध्ये आपल्याला एंडोस्केलेटन बघायला मिळतं. पुढचे जसे जसे आपण फायलम बघत जाऊ तसं तसं तुम्हाला काही फायलम मध्ये एक्झोस्केलेटन सुद्धा प्रेझेंट असलेलं बघायला मिळतं. ते कशापासून बनलेलं असतं हे त्या फायलम मध्ये आपण बघणार आहोत. सो पोरीफेरामध्ये इथे लक्षात ठेवायचं, एंडोस्केलेटन इज प्रेझेंट विच इज मेडअप ऑफ स्पिक्युल्स ऑफ कॅल्शियम कार्बोनेट और सिलिका और प्रोटीन स्पॉन्जिन फायबर्स. ओके, नाउ द नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक फीचर हियर वी हॅव टू सी, बट बिफोर दॅट अगेन द
सिंगल डायग्राम इज देअर शोईंग ऑस्टिया अँड ऑस्क्युलम. तर बघा बॉडीचा शेप दिसतोय व्हा शेपडा आहे आणि प्रत्येक बॉडी सर्फेस वरती तुम्हाला पोअर्स बघायला मिळतात. त्या पोअर्सला ऑस्टिया म्हणलं जातं. सिंग्युलर असेल तर ऑस्टियम म्हणायचं. त्या ऑस्टियामधून पाणी काय केलं जातं, आतमध्ये आणलं जातं. ही सेंट्रल कॅव्हिटी आहे. स्पॉन्जोसील म्हणलं जातं. सेंट्रल लार्ज ओपनिंग इज देअर ऍट इट्स फ्री एंड, दॅट इज नोन एज द ऑस्क्युलम. प्ल्युरल असेल तर त्याला ऑस्क्युला म्हणायचं. इथं सिंगलच ओपनिंग आहे म्हणून त्याला ऑस्क्युलम म्हणलेलं आहे. या पद्धतीनं सेंट्रल बॉडी कॅव्हिटी आहे. अलॉंग द बॉडी सर्फेस द पोअर्स आर प्रेझेंट विच आर नोन एज द ऑस्टिया, थ्रू विच वॉटर एंटर्स इन साइड द बॉडी अँड अ लार्ज ओपनिंग ऍट इट्स फ्री एंड शोईंग ऑस्क्युलम, थ्रू विच वॉटर एक्झिट फ्रॉम द बॉडी. या पद्धतीनं ही कॅरेक्टरिस्टिक फीचर्स आहेत. नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक फीचर हिअर, दे फीड ऑन डेट्रिटस मटेरियल प्रेझेंट इन वॉटर. आता पुन्हा एक नवीन शब्द आलाय बघ, दे फीड ऑन डेट्रिटस मटेरियल. व्हॉट इज मीन बाय डेट्रिटस मटेरियल? द डीकम्पोजिंग मटेरियल. डीकम्पोजिंग मटेरियल म्हणजे मराठीमध्ये आपण त्याला म्हणणार आहे सडणारं मटेरियल किंवा कुजणारं मटेरियल. कुठल्याही ऑर्गॅनिझमची बॉडी असू दे, झाडाची पानं असू देत, ती पडल्यानंतर काय होतात, काही दिवसानंतर ती सडायला लागतात, कुजायला लागतात. आणि ती सडल्यानंतर कुजल्यानंतर त्याचं जे काही मटेरियल तयार होतं त्याला डेट्रिटस मटेरियल म्हणलं जातं. डीकम्पोजिंग मटेरियल असं त्याला कॉमन शब्द सुद्धा आपण वापरू शकतो. सो दी स्पॉन्जेस विच आर प्रेझेंट इन साइड द वॉटर, आयदर इन सी वॉटर ऑर इन रिव्हर वॉटर, मराईन वॉटर मध्ये असू देत किंवा फ्रेश वॉटर मध्ये असू देत, दीज स्पॉन्जेस आर फीडिंग ऑन दी डेट्रिटस मटेरियल विच इज प्रेझेंट इन द वॉटर. पाण्यामध्ये अनेक सजीव ऑर्गॅनिझम असतात, प्लांट्स असतात, ते मेल्यानंतर त्याचे बॉडी पार्ट्स काय केले जातात, डिसइंटिग्रेट होतात, डीकम्पोज होतात आणि त्या मटेरियल वरती हे ऑर्गॅनिझम फीड करतात. त्यामध्ये फीड ऑन द डेट्रिटस मटेरियल. नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक फीचर हिअर, स्पेशलाइज्ड डायजेस्टिव्ह सिस्टीम इज ऍबसेंट म्हणलेलं आहे. सेल्युलर लेवल ऑफ ऑर्गनायझेशन इज प्रेझेंट इन दिस फायलम अँड हेन्स देअर इज अ नो स्पेशल डायजेस्टिव्ह सिस्टीम. सो डायजेस्टिव्ह सिस्टीम इज ऍबसेंट. ऑल सेल्स आर परफॉर्मिंग ऑल फंक्शन्स. प्रत्येक सेलमध्ये रेस्पिरेशन होतं, सर्क्युलेशन होतं, डायजेशन होतं, एक्सक्रिशन होतं. आपल्या बॉडीमध्ये मात्र आपल्या डायजेस्ट सिस्टीम सेपरेट आहे, सर्क्युलेटरी सिस्टीम सेपरेट आहे. तशा वेगवेगळ्या सिस्टीम्स यांच्या बॉडीमध्ये असत नाहीत कारण सेल्युलर लेवल ऑफ ऑर्गनायझेशन आपल्याला इथं बघायला मिळतं. ओके, नेक्स्ट, दे शो युनिक टाईप ऑफ फ्लॅजिलेटेड सेल्स विच आर कॉल्ड एज चॅनोसाइट्स ऑर कॉलर सेल्स फॉर डायजेशन. सो द सेल्स विच आर परफॉर्मिंग डायजेशन दोज आर नोन एज हिअर युनिक टाईप ऑफ फ्लॅजिलेटेड सेल्स नोन एज अ चॅनोसाइट्स ऑर कॉलर सेल्स फॉर द डायजेशन. दिस पॉइंट इज व्हेरी मच इम्पॉर्टंट फॉर द एक्झामिनेशन पॉइंट ऑफ व्ह्यू. कारण चॅनोसाइट्स कुठल्या फायलम मध्ये असतात तर फायलम पोरीफेरा किंवा फायलम पोरीफेरा मध्ये कोणत्या सेल्स डायजेशनचं काम करतात असा प्रश्न एक्झाम मध्ये विचारला जातो. त्यावेळेला फायलम पोरीफेरा म्हटलं की चॅनोसाइट्स हे शब्द आपल्याला आठवले पाहिजेत. आणि फंक्शन काय आहे चॅनोसाइट्सचं तर डायजेशन आहे हेही आपल्याला आठवलं पाहिजे. ओके, दीज चॅनोसाइट्स अँड देर आर सम अमीबॉइड सेल्स प्रेझेंट इन द पोरीफेरन ऑर्गॅनिझम हेल्प इन इंट्रासेल्युलर डायजेशन. इंट्रासेल्युलर डायजेशन म्हणजे काय, डायजेशन इनसाइड द सेल. इनसाइड द सेल डायजेशन होत असेल तर त्याला इंट्रासेल्युलर डायजेशन म्हटलं जातं. काही ऑर्गॅनिझमच्या बाबतीमध्ये सेलच्या बाहेर डायजेशन होत आणि मग ते डायजेस्टेड फूड मटेरियल ऍब्सॉर्ब केलं जातं. हे फंजाईच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगता येईल. बुरशीजन्य वर्गातले जे ऑर्गॅनिझम आहेत, बुरशी वाढते बघा भाकरीवरती, ब्रेडवरती, तर ती बुरशी किंवा बुरशी जी आहे ती भाकरीवरती, ब्रेडवरती किंवा कोणत्याही फळावरती ज्या वेळेला वाढते त्यावेळेला तो फंगस म्हणजे ती बुरशी डायजेशन अगोदर बाहेर घडवून आणते आणि मग ते फूड मटेरियल ऍब्सॉर्ब करते. त्या मोडला एक्स्ट्रा सेल्युलर डायजेशन म्हणायचं. पण इथं चॅनोसाइट्स आणि अमीबाइड सेल्स आहेत या फायलम पोरीफेरा मध्ये, त्या काय करतात फूड मटेरियल आत घेतात सेलमध्ये आणि मग त्याचं डायजेशन घडवून आणलं जातं. जसं आपल्याही बॉडीमध्ये आपण आपल्या तोंडामध्ये अन्न टाकतो, ते अन्न दाताने चावतो आणि मग ते आपल्या इसोफॅगस मध्ये जातं, मग स्टमक मध्ये जातं, मग स्मॉल इंटेस्टाईन मध्ये जातं आणि मग स्मॉल इंटेस्टाईन मध्ये आणि स्टमक मध्ये त्याचं डायजेशन घडवून आणलं जातं. म्हणजे इनसाइड द बॉडी, इनसाइड द सेल डायजेशन होतं, त्याला इंट्रासेल्युलर डायजेशन म्हणायचं. आणि फंगस हा ऑर्गॅनिझम जो आहे तो एक्स्ट्रा सेल्युलर डायजेशन घडवून आणतो. त्याची अधिक माहिती आपण दुसऱ्या टॉपिकमध्ये घेणार आहोत. ओके, सो हिअर इन पोरीफेरा चॅनोसाइट्स
or amoeboid cells are helping in intracellular digestion. So let us see the structure of this chanocyte. इथे तुम्ही बघू शकता हा पोरिफेरल ऑर्गॅनिझम ची डायग्राम दाखवलेली आहे आणि त्याच्या बॉडी वरती हे कॉलर सेल्स आहेत. कॉलर सेल्स म्हणजे कुठले सेल्स आहेत, तर चॅनोसाइट्स आहेत. आणि दिस स्पेशल चॅनोसाइट्स अँड द अमीबॉइड सेल, इथं बघा अमीबॉइड सेल पण दाखवलेले आहेत. मग असे आपण एंडोस्केलेटन स्पिक्युलच्या फॉर्ममध्ये म्हणजे असे काट्याच्या फॉर्ममध्ये असतात दिसते बघा, पिवळ्या रंगाने दाखवलेलं आहे, त्याला स्पिक्युल्स म्हणलेलं आहे. तर हे त्याचं एंडोस्केलेटन आहे, हे अमीबॉइड सेल्स आहेत आणि ह्या कॉलर सेल्स आहेत. ह्या कॉलर सेल आणि अमीबॉइड सेल काय करतात, इंट्रासेल्युलर डायजेशन साठी मदत करतात. एक सेल जी आहे ती मोठी करून इकडे दाखवलेली आहे बघा, तर हा त्याचा कॉलर लाईक स्ट्रक्चर आहे आणि ही चॅनोसाइट आहे त्याची दिसते. त्याच्या बॅक साईडला जर बघितलं तर ही अमीबोसाइट आहे. चॅनोसाइट आणि अमीबोसाइट ह्या दोन्ही सेल म्हणून काय करतात, जे काय फूड मटेरियल पाण्याबरोबर आतमध्ये येईल त्या फूड मटेरियलचं डायजेशन घडवून आणण्यासाठी मदत करतात. त्यामुळे इथं फूड पार्टिकल्स इन म्युकस म्हणलेलं आहे. इथून आतमध्ये फूड मटेरियल घेतलं जातं आणि त्याचं डायजेशन जे आहे ते चॅनोसाइट आणि अमीबोसाइट या दोघांच्या सहाय्याने कॅरी आउट केलं जातं. ओके, नाउ द नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक फीचर हिअर, वॉटर इज सर्क्युलेटेड इन द बॉडी थ्रू द कॅनॉल सिस्टम. सो इन दीज ऑर्गॅनिझम्स सर्क्युलेशन ऑफ वॉटर इज टेकिंग प्लेस विथ द हेल्प ऑफ कॅनॉल सिस्टम अँड ड्युरिंग वॉटर सर्क्युलेशन सेल्स ऑफ द अॅनिमल बॉडी ऍब्सॉर्ब फूड, एक्सचेंज रेस्पिरेटरी गॅसेस अँड रिलीज एक्सक्रिटरी प्रोडक्ट. As we know, the peripheral organisms are having cellular level of organization. There is no formation of tissue, organ or organ system. Hence, all cells are performing all the functions. And to perform all the functions by all the cells, there is a system in which water is circulated throughout the body with the help of this canal system. Pratyek cell madhe kay kele jato, water circulate kele jato. And when water is circulating, at that time, all the cells of the animal body can absorb the food, they can exchange the respiratory gases, and they can release the excretory product. Manje, jya vela paanyacha circulation hota organism cha body madhe, tya vela tya circulation barobaras food material cha absorption kele jato, je ka respiratory gases ahet carbon dioxide ani oxygen, yacha exchange ghadun anla jato, ani excretory product jo ahe to release kele jato. आपल्या बॉडीमध्ये जर आपण बघितलं तर कसं आहे की रेस्पिरेटरी सिस्टीम वेगळी आहे, एक्सक्रिटरी सिस्टीम वेगळी आहे, डायजेस्ट सिस्टीम वेगळी आहे, त्यामुळे त्या त्या सिस्टीमचं ते काम आहे. पण या फायलममध्ये जर बघितलं तर प्रत्येक सेलला प्रत्येक काम करावं लागतं आणि ते काम घडवून आणण्यासाठी यांच्यामध्ये काय आहे, वॉटर सर्क्युलेटरी सिस्टीम आहे जी कॅनॉल सिस्टीमने बनलेली आहे. सो हिअर वी कॅन सी द वॉटर सर्क्युलेशन इन द बॉडी थ्रू कॅनॉल सिस्टीम. इथं तुम्ही बघू शकताय की कॅनॉल्स दाखवलेले आहेत बघा वेगवेगळे. ह्या कॅनॉलच्या सहाय्याने काय केलं जातं, पाणी जे आहे ते आतमध्ये घेतलं जातं ऑर्गॅनिझमच्या बॉडीमध्ये आणि पुन्हा ते बाहेर टाकलं जातं. पाणी आत घेणे आणि बाहेर टाकणे ही जी प्रोसेस आहे याच्यामध्ये सर्क्युलेशन प्रोसेस कॅरी आउट केली जाते आणि प्रत्येक बॉडी सेलमध्ये आपण बघितलं तर फूड ऍब्सॉर्प्शन केलं जातं, मटेरियल जे काही रेस्पिरेटरी मटेरियल आहे किंवा रेस्पिरेटरी गॅसेस आहेत त्याचा एक्सचेंज केला जातो अँड रिलीज ऑफ एक्सक्रिटरी प्रोडक्ट हे सुद्धा झालेलं आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळं ही जी सिस्टीम दाखवलेली आहे ह्याला कॅनॉल सिस्टीम म्हणले जाते. पूर्ण ऑर्गॅनिझमच्या बॉडीवरती काय आहेत, पोर्स आहेत आणि त्याच्यामध्ये हे असं जे स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये इथं कॅनॉल लाईक स्ट्रक्चर तयार झालेलं आहे, पाईप लाईक स्ट्रक्चर, त्याला रॅडियल कॅनॉल म्हणलेलं आहे. आणि हे जे स्ट्रक्चर आहे त्याला इनकरंट कॅनॉल म्हणलेलं आहे. आपल्याला जास्त डिटेलमध्ये सिस्टीम बघायची नाही, फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे की पोरिफेरामध्ये water circulation is carried out with the help of canal system. Okay, याचे जास्त डिटेल मध्ये आपल्याला स्टडी करायचं नाही. नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक फीचर हियर, असेक्शुअल रिप्रोडक्शन इज बाय फ्रॅगमेंटेशन अँड गेमिल फॉर्मेशन. सो इन दिस ऑर्गॅनिझम असेक्शुअल टाईप ऑफ रिप्रोडक्शन इज ऑल्सो प्रेझेंट अँड सेक्शुअल टाईप ऑफ रिप्रोडक्शन इज ऑल्सो प्रेझेंट. इन असेक्शुअल रिप्रोडक्शन व्हॉट हॅपन्स, the asexual reproduction is carried out by fragmentation and gamete formation. So let us see here how the fragmentation process is occurring. aplyala fakt diagram madhe tumhala samajhnyasathi mi dakhavte ithe ha ek intact sponge aahe, mhanje whole organism aahe. suppose ha organism che ashe pieces cut zalele aahe ani he ashe zale pieces, tar pratyek piece pasun navin organism tayar hoto, tya process la fragmentation mhanlele aahe. karan ek whole organism cut into pieces, that process is known as the fragmentation
and from each piece or from each fragment, a new organism will be formed. This process is known as the fragmentation, and second is the gamete formation. तर ह्या सायकॉनच्या बॉडीवरती किंवा स्पॉन्जेसच्या बॉडीवरती हे छोटे छोटे गोल गोल स्ट्रक्चर तुम्हाला दिसतात बघा, ज्वारीचे दाणे सारखे. ते स्पेशल स्ट्रक्चर्स असतात, त्याला गेम्युल म्हटलं जातं. आणि ह्या गेम्युल थ्रू सुद्धा नवीन ऑर्गॅनिझम काय केला जातो, रिप्रोड्यूस केला जातो. सो सच स्मॉल स्ट्रक्चर्स, राऊंडेड स्ट्रक्चर्स प्रेझेंट ऑन द बॉडी, दीज आर नोन एज दी गेम्युल्स. सो विथ द हेल्प ऑफ फ्रॅगमेंटेशन अँड गेम्युल फॉर्मेशन, असेक्शुअल रिप्रोडक्शन इज टेकिंग प्लेस इन दी पोरीफेरा. नाव द नेक्स्ट हिअर, sexual reproduction is by formation of gametes, male gamete and female gamete production is taking place and then sexual reproduction is carried out. Okay, next here, they are hermaphrodite, that means sexes are not separate. The condition of having both the male and female reproductive organs, that is bisexual. Baga itha male organism ani female organism ha vegla asat nahi. एकाच ऑर्गॅनिझमच्या बॉडीमध्ये दोन्ही सेक्स ऑर्गन प्रेझेंट असतात. मेल सेक्स ऑर्गन पण तिथंच आणि फिमेल सेक्स ऑर्गन पण त्याच बॉडीमध्ये असतो. अशा कंडिशनला काय म्हटलं जातं, हर्मियोप्रोडाइट म्हटलं जातं किंवा बायसेक्शुअल म्हटलं जातं. दॅट मीन्स सेक्सेस आर नॉट सेपरेट. मेल अॅनिमल अँड फिमेल अॅनिमल आर नॉट सेपरेट फ्रॉम इच अदर. इन अ सिंगल ऑर्गॅनिझम बॉडी बोथ द सेक्स ऑर्गन्स आर प्रेझेंट. सच कंडिशन इज नोन एज अ हर्मियोप्रोडाइट ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड एज अ बायसेक्शुअल. नेक्स्ट, फर्टिलायझेशन इज इंटरनल. युनियन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट इज प्रेझेंट इनसाइड द बॉडी. म्हणजे मेल आणि फिमेल गॅमेटचं फ्युजन, युनियन हे इनसाइड द बॉडी होतं, म्हणून याला फर्टिलायझेशन इज इंटरनल म्हणलेलं आहे. काही ऑर्गॅनिझम मध्ये फर्टिलायझेशन इज एक्सटर्नल असतो. म्हणजे दोन ऑर्गॅनिझम, दोन गॅमेट जे आहेत, मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट, यांचं फ्युजन आउटसाइड द बॉडी होतं. हे काही फायलमचे कॅरेक्टरिस्टिक फीचर आहे. जसं जसं फायलम आपण पुढे जाऊ तसं तसं तुमच्या लक्षात येईल. आता आपण फक्त पहिल्या फायलमची कॅरेक्टरिस्टिक्स बघतोय, त्यामुळे इथे लक्षात ठेवायचं, फर्टिलायझेशन इज इंटरनल अँड डेव्हलपमेंट इज इनडायरेक्ट थ्रू लार्वल स्टेज. डेव्हलपमेंट ही इनडायरेक्ट आहे, लार्वल स्टेज, अळीची अवस्था. जसं फुलपाखरामध्ये माहिती आहे आपल्याला, फुलपाखराची अंडी असते, अंडीतून अळी बाहेर पडते, अळीचा कोश तयार होतो आणि कोशातून फुलपाखरू तयार होतो. डायरेक्ट फुलपाखरू बाहेर पडतं का अंडीमधून? नाही. जर डायरेक्ट फुलपाखरू बाहेर पडत असेल तर त्याला काय म्हणलं जातं, डायरेक्ट डेव्हलपमेंट म्हणलं जातं. जसं ह्युमन बिईंग मध्ये आहे, आईच्या पोटातून बाळ जन्माला येतं ते आपल्यासारखंच दिसणार असतं, डायरेक्ट डेव्हलपमेंट म्हणायचं. पण फुलपाखरामध्ये अळीची अवस्था आहे, लार्वल कंडिशन आहे, त्यामुळे त्याला इनडायरेक्ट डेव्हलपमेंट म्हणलं जातं. ओके, नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक फीचर, दे हॅव ग्रेट पॉवर ऑफ रिजनरेशन. म्हणजेच एखादाही ऑर्गॅनिझम असेल, बॉडी वा शेपड्या जर कट झाली तर किती पण याचे छोटे छोटे तुकडे झाले तरी प्रत्येक पीस पासून नवीन ऑर्गॅनिझम तयार होतो. म्हणजे बघा, इथं हा एक ऑर्गॅनिझम आहे, याचे एवढे पीसेस तयार झाले, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, समजा 7 तुकडे तयार झाले एका ऑर्गॅनिझमचे, तर 7ही तुकड्यांपासून नवीन ऑर्गॅनिझम तयार होतो. यालाच म्हणलं जातं पॉवर ऑफ रिजनरेशन. म्हणजे छोटासा जरी त्या अॅनिमलचा पीस असेल, तुकडा असेल, तरी त्याच्यापासून नवीन ऑर्गॅनिझम काय केला जातो, तयार केला जातो. अशा पद्धतीचे कॅरेक्टरिस्टिक फीचर आपल्याला या फायलम मध्ये सांगता येते. ओके, सो इन दिस वे दीज आर द डिफरंट कॅरेक्टरिस्टिक फीचर्स. अबाउट 20 डिफरंट कॅरेक्टरिस्टिक फीचर्स अलॉंग विथ द एक्झाम्पल वी हॅव सीन फॉर द फायलम पोरीफेर. ओके, सो द नेक्स्ट फायलम सिनिडारिया ऑर सिलेंड्रेटा वी हॅव टू डिस्कस इन द नेक्स्ट लेक्चर. सो हियर वी विल स्टॉप, अँड द नेक्स्ट फायलम वी हॅव टू सी इन द नेक्स्ट लेक्चर. ओके.